आता सही झाली तरी आज तारीख 25 5 दिवस झाले असं काय जीवा लागलं नाही. पण मला एका गोष्टीची खंत आहे, वाईट वाटत जो आता तुम्हाला संधी मिळालेली आहे. कशी मिळाली, काय मिळाली, काय तुम्ही गद्दारी केली का नाही केली का आणखी काय केलं, प्रलोभन दाखवली का नाही दाखवली, हे महाराष्ट्र त्या ठिकाणी पाहतो. त्याच्या खोलात मी जास्त जात नाही, पण त्याच्यातून लोकांची कामं तरी झटपट झाली पाहिजे अशा होताना दिसत नाही. आता बघा, पालकमंत्र्यांची नेमणुका केल्या, चांगली गोष्ट आहे. काही जिल्ह्यामध्ये एकच पालकमंत्री दिले, काही पालकमंत्र्यांना दोन जिल्हे दिले, आणि माझ्या माहितीप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांच्याकडे 7 जिल्हे. तुमचा अजित पवार पुण्याचा पालकमंत्री होता तरी माझ्या नातीभाऊ यांचं, म्हणजे एक जिल्हा देखील आठवड्यात एक दिवस मला द्यावाच लागायचा. मी 7:30 7 वाजल्यापासून त्या काउन्सिल हॉलला किंवा सर्किट हाऊसला बसून कामाचा निपटारा करायचो. कधी काही काळामध्ये माझ्या वेगवेगळे सहकारी नाना पण हे होता, जिल्हा परिषद अध्यक्ष होता, आणि सतत आम्ही त्या संदर्भामध्ये लक्ष द्यायचो. पण कामाचा व्याप खूप असतो. आता ते ज्यांच्याकडे 6 जिल्हे दिले ते कसं पेलवणार आहेत, काय होणार आहे मला माहिती नाही, परंतु त्यांना शुभेच्छा. कामं लोकांची थांबू नये. डीपीसी असेल, इतर गोष्टी असतील, अनेक कमिटी असतात, त्याबद्दलचे निर्णय घेणं, त्याच्याबद्दलच्या सगळ्या त्याला गती देणं, या सगळ्या बाबी आहेत. मित्रांनो, अलीकडं वेगवेगळ्या पद्धतीची माहिती येते की बाबा दादा तुम्हाला जी कागदपत्र दिली जातात त्या कागदपत्रामध्ये आकडेवारी. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.